नेहमीच सांगते, प्रत्येक पॉडकास्टमध्ये सांगते की तिचा आवाज आणि तिचा स्पर्श या दोन गोष्टींचा इतक्या चपखलपणे उपयोग करून घेतला जातो अरुलामध्ये की जेणेकरून आपल्याला खूप छान आउटकम्स मिळायला लागतात. म्हणून अरुला इज डिफाईन्ड ॲज मदर सेंटर्ड बट चाइल्ड डिरेक्टेड अप्रोच. आणि एका आईचा रोल या बाळांना नर्चर करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तिने कितीही ठरवलं, तिच्याकडे किती गडगंज पैसा असू दे, तिने ठरवलं फक्त की मी आता बाहेरून कोणतरी थेरपिस्ट लावेन आणि मी खूप पैसे हुशार आणि एक्सपेन्सिव्ह महागडी थेरपिस्ट लावेन, पण मी माझ्या बाळाला डेव्हलप करेन, तर ते होणं शक्य नाही. शेवटी या दोन गोष्टी स्पर्श आणि आवाज या फक्त आणि फक्त त्या बाळाला त्याच्या आईकडूनच मिळू शकतात. ही खरी गोष्ट आहे. म्हणून पालक एस्पेशली मदर ही फार मोठी महत्त्वाची ज्याला एंटिटी म्हणतो ती आहे अरुलामध्ये. मयुरी मॅम, जर योग्य वेळी जर त्यांना योग्य प्रेम आणि योग्य मार्गदर्शन जसं तुम्ही म्हणालात ते जर मिळालं तर त्यांच्यामध्ये कोणते पॉझिटिव्ह चेंजेस दिसू शकतात? सगळेच. म्हणजे तुला खरंच सांगते, तू आत्ताच पॉडकास्ट सुरू व्हायच्या आधी देवहूतीला भेटलीस ना, कसे वाटलं तुला? मला का ओळखता सांगितल्यानंतर आता हे का मला सांगते, देवहूती म्हणजे माझी धाकटी मुलगी तुला दाखवली. शी इज अ व्हेरी गुड ओरेटर. ओरेटर म्हणजे काय? कथा वगैरे सांगणं, कविता रचणं किंवा कविता म्हणून दाखवणं, कविता वाचन म्हणतो, कथा वाचन म्हणतो किंवा एखादी गोष्ट समजावणं म्हणतो. शी इज अ व्हेरी गुड ओरेटर. ह्या गोष्टी ती खूप सुंदर करते. शी इज अ व्हेरी गुड स्पीकर, म्हणजे एमिनंट स्पीकर आहे. अगदी स्टेजवर जाऊन 100 लोकांसमोर उभी राहून छान आपली मतं, आपलं स्पीच मांडू शकते. ती खूप सुंदर डिबेटर आहे. डिबेटर म्हणजे तुला कळतं डिबेट करणं, डिबेट म्हणजे वादविवाद स्पर्धा, ती त्याच्यातही जिंकलेली आहे. आणि ती स्पेक्ट्रमवर आहे. तर एवढं सगळं असून जर एखाद्या मेकअपचा, अरे ती ऑलराऊंडर आहे. म्हणजे मेकअप म्हणा, कुकिंग म्हणा, स्वयंपाक म्हणा किंवा ज्याला आपण म्हणतो आर्टिस्ट म्हणा, कला, तिच्या दोन्ही ज्या एक्झाम्स असतात आपल्याकडे एलिमेंटरी इंटरमिजिएट, तिला A+ ग्रेड आहे. आता तिला 10वीमध्ये 89% मिळाले. ती मुंबईच्या नावाजलेल्या सेंट झेवियर्स आर्ट्स कॉलेजमध्ये आता सायकॉलॉजी 11वीला आहे आणि पुढे तिला सायकॉलॉजिस्ट व्हायचं आहे. आणि तुला खरं सांगू हर्षाली, माझं बाळ मला सांगते की आई मी सायकॉलॉजिस्ट होऊन ना अरुला केअर थेरपिस्ट बनणार. मी माझ्यासारख्याच छोट्या छोट्या बाळांना, त्यांच्या मदर्सना मी ट्रीट करणार, मला एवढं करणार. म्हणजे याहून अजून अचीवमेंट म्हणतो ती काय असू शकते जर मी हे. आणि का मी एवढं सगळं सांगते देवहूतीबद्दल? कारण सांगू तुला, प्रत्येक ऑटिस्टिक बाळात किंवा प्रत्येक असं न्यूरोडायव्हर्जंट वेगळ्या अशा बाळामध्ये मी देवहूतीला बघते. आणि माझं मिशनच हे आहे, माझं जी ध्येयच हे आहे की प्रत्येक आई ही मयुरी रामदासी बनावी आणि तिने त्या पद्धतीने आपल्या बाळाला डेव्हलप करावं. तर ऑटिझम हा पूर्णपणे बरा होऊ शकतो 100%? व्यवस्थित आपण प्रयत्न केले, प्रेमाने त्यांना ट्रीट केलं, अगदी सगळ्यात मध्ये आधीच आपण म्हटलं की आजार नाही, त्यामुळे मलेरिया झाला, डेंग्यू झाला, ठीक आहे, बरा झाला, त्यातून आपण बरे होतो. पण ऑटिझम ही एक कंडिशन आहे, ती राहते त्या बाळाबरोबर. दॅट इज देअर न्यूरो डेव्हलपमेंट. की बाकीच्या मुलांसारखंच ते स्वतःला कॅरी करू अगदीच. आय एम कमिंग टू दॅट पॉईंट. पण त्याला योग्य दिशा न मिळाल्यामुळे, योग्य त्याचं अपब्रिंगिंग न झाल्यामुळे, मुलाला ते वाढवलं त्यामुळे ते गंभीर परिणाम दिसतात. म्हणजे मुलं इतक्या सिव्हिअर कंडिशन्समध्ये डेव्हलप होतात की ज्यांची बोलणं किंवा बाकीच्या गोष्टी तर फार दूरच्या राहिल्यात, पण त्यांचं जेवण, खाण, झोप वगैरे एवढ्या डिस्टर्ब, म्हणजे त्याचे प्रचंड गंभीर परिणाम दिसतात. जेव्हा बाळामध्ये ऐकणं डेव्हलप होत नाही ना हर्षाली, तेव्हा हळूहळू त्याचा कनेक्शन जगाशी करण्यासाठी ते फार अग्रेसिव्ह बनायला लागतं बाळ. मग ते परिणाम दिसायला लागतात ऑटिस्टिक मुलांमध्ये की ते हायपर ॲक्टिव्ह असतं, ते अग्रेसिव्ह असतं. आणि साधारणतः ज्या प्युबर्टल चेंजेस सुरू होतात 12-13 वर्षाच्या वयात, पंगडावस्था म्हणतो आपण, यंगहूडमध्ये, अडल्टहूडमध्ये ते प्रवेश करत असतात, तेव्हा त्यांचे प्रॉब्लेम्स तर पीकवर जातात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की ऑटिझम आहे आणि त्याचे हे असे गंभीर परिणाम आपल्याला 1000% टाळता येतात. मला ना हे जे ऑटिस्टिक मुलांची वेगळी सोसायटी की ऑटिझम आहे तर वेगळं त्यांना ट्रीटमेंट दिली पाहिजे, स्पेशल स्कूल ट्रीटमेंट, स्पेशल स्कूलमध्ये घाला, नॉर्मल स्कूलमध्ये ते वाढत नाही, नॉर्मल स्कूल नकार देतात, स्पेशल स्कूल, मी त्याच्या फेवरमध्ये नाही आहे, अजिबात नाही आहे. ही बाळं खूप छान डेव्हलपमेंट दाखवू शकतात आणि मला त्यांच्यासाठी वेगळी सोसायटी क्रिएट करायची नाही.
रादर हे जग सुंदर आहे, या जगात चांगली माणसं आहेत, त्यांचा उपयोग करून मला माझ्या बाळाला डेव्हलप करायचं आहे आणि त्याला या जगामध्ये मर्ज होता येईल असं तयार करायचं आहे. नुसतं ते मर्जच होणार नाही तर प्रगतीही करत राहील आणि हे खूप खूप शक्य आहे.